गुड मॉर्निंग एंड वेलकम ऑल बीएससी सेकेंड ईयर स्टूडेंट्स इन ऑनलाइन लेक्चर सीरीज ऑफ सब्जेक्ट फिशरी साइंस पेपर 9th फिश गियर एंड क्राफ्ट टेक्नोलॉजी सेमिस्टर 4th बॉयज़ During last part, last online lecture, we have seen fabrication of fishing gear, and in this fabrication of fishing gear, we have studied the various aspects of fabrication of or the methods of tailoring, which method these are to be used for the Keyering for the tailoring of the nets or gears. These different methods, different types we have seen, we have studied in last part, in last period. Now, in today's part, today also we have seen the fabrication of fishing gear, but in this fabrication of fishing gear, we are studying the points, methods of mounting, which method these are to be occur and which method these are to be adopt for the gear mounting or net mounting. These methods are to be useful for the mounting of nets or the mounting of gears. And in this part we have detailed study that is the different types of mountings. These mounting are to be found in fabrication of fishing gears. That is mounting of methods of mounting. Yes, methods of mounting we have seen. Methods of mounting. These methods of mounting are to be grouped into number of different methods. These are to be categorized and studied in this part. The first method that is ribbing. First method is the ribbing, R-E-E-V-I-N-G, ribbing. What is by ribbing method? This is the simplest and easiest method of mounting. A line is reviewed. Line is to be reviewed through the head meshes, and the end one are fixed at the required distance. The other meshes are speed evenly and hitched at certain point. That method is called as ribbing method. What in by ribbing method? This is the simplest and easiest method of mounting. A line is reeved through the head meshes, and the end one are fixed at the required distance. The other meshes are speed evenly and hitched at certain points. That method is called as ribbing method. Second method is called as stapling method. Staple or the stapling method. This method of mounting is widely used in commercial fishing. Stapling method is widely used in commercial fishing. A twin or mounting twin or thread thicker than one form with or which the net is made is used to tie the edge of the net to the main line. Means in this stapling, a twin thicker or a thread is to be thicker than one form, or that the net these are to be manufactured, net these are to be prepared. To these net, this thread, this twin, these are to be thicker, and it is made is used to tie the edge of the net to the main line. The head rope is marked as per the requirement of hanging. And net these are to be branding. That method is called as stapling method. The end of mounting twin is tied to the main line or head rope by a rolling hitch with the first mesh.
rolling hitch with the first mesh. The mounting twin is then passed through particular number of meshes and hitched on the main line at regular intervals by means of a claw hitch. These are the rolling hitch, claw hitch. These are the types of hitch. Types of hitch, and these types of hitch, these are to be used. That is, the end of the mounting twin is tied to the main line or head rope by rolling hitch with the first mesh. The mounting twin is then passed through particular number of meshes and hitched on to the main line at regular intervals by means of a claw hitch. This is continued till the other end of the netting, where it is strapped, or where it is to be strapped, with the main line by rolling hitch, similar to that of the first type of mesh, This is the stapling method or stapling mounting method. These are to be found. These are to be seen. Then third method is norselling. Norselling, it is a method of mounting in which the hanging line is attached to the head line by means of short piece of twin or line. That method is called as norsels or norselling. Norselling method means what? It is a method of mounting in which the hanging line is attached to the head line by means of short piece of twin or line. ज्या ठिकाणी जाळं फाटलेलं आहे, ज्या ठिकाणी जाळं तुटलेलं आहे, नेट तुटलेलं आहे, त्या ठिकाणचं नॉर्सेलिंग मेथड म्हणजे काय, त्या ठिकाणला काय करायचं, इट इज टू बी हँगिंग, तो लोंबलेला असतो आणि त्या लोंबलेल्या थ्रेडला किंवा लाईनला पकडून वरच्या हेड लाईनला किंवा हेड रोपला पुन्हा त्याला टाय करायचं, पुन्हा त्याला बांधायचं. दॅट मेथड इज कॉल्ड ॲज नॉर्सेलिंग मेथड ऑफ माउंटिंग. देन नेक्स्ट मेथड इज कॉल्ड ॲज रिगिंग मेथड. रिगिंग इज द प्रोसेस ऑफ फिटिंग. Rigging is the process of fitting the necessary ropes and accessories to make a net ready for fishing. What is meant by rigging? Rigging is the process of fitting the necessary ropes and accessories, to make a net ready for fishing. That method is called as rigging. Quality or workmanship involved in rigging affects. The efficiency of a rig gear. A well constructed net may give unsatisfactory result. Due to defective rigging. All accessories like ropes, floats, sinkers or other different accessories etc. should be of the right type and fitted in the correct position so that net acquires the required shape during its operation. Whenever we can use ropes, floats, sinkers or other different accessories in a net in a proper time, in a proper place, it is to be at a right type and fitted with a correct position, then and then the net these are to be operated, net these are to be used in water in a particular place, particular direction. Its shape and direction, these are to be good, and then the operation of net is to be effective, it is to be more corrective, and fishing is to be done. At that time, this rigging process is to be important, rigging is to be most important. Next method, joining of webbing. Joining of different pieces of webbing is known to joining of webbing. वेगवेगळे जाळ्याचे तुकडे, वेगवेगळे जाळ्याचे पीसेस एकत्र जॉईनिंग करणे, एकत्र जोडणे म्हणजेच काय, जॉईनिंग ऑफ वेबिंग. आता संपूर्ण जाळं समजा 50 फूट असेल, 100 फूट असेल किंवा 200 फूट लांबी असेल आणि 50 फूट त्याची उंची असेल, विड्थ असेल, इतकं मोठं जाळं ॲट अ टाईम एकाच वेळी विणणं किंवा तयार करणं शक्य नाही. म्हणून मग त्याच्यासाठी काय करायचं, छोटे छोटे पीस तयार करायचे आणि मग हे पीस एकमेकाला काय करायचे, टाय करायचे, बांधायचे, त्यालाच काय म्हटलं जातं, जॉईनिंग ऑफ वेबिंग. जॉईनिंग ऑफ वेबिंग म्हणजे काय, जॉईनिंग ऑफ डिफरंट पीसेस ऑफ वेबिंग इज नोन ॲज जॉईनिंग ऑफ वेबिंग. बिकॉज ऑफ द व्हेरिएशन ऑफ मेस साईज इन अ डिफरंट पार्ट ऑफ ए गियर अँड फॉर इझी इन मेकिंग द मेंडिंग, डिफरंट पीसेस आर मेड अँड देन जॉईन टुगेदर टू फॉर्म ए सिंगल
युनिट ऑफ नेट वेबिंग इट इज कॉल्ड एज द जॉइनिंग. हे सगळे तुकडे ज्या की जेव्हा केव्हा नेट फाटलेलं असेल, तुटलेलं असेल, डॅमेज झालेलं असेल, तर सगळंच नेट आपल्याला दुरुस्त करायची गरज नाही, सगळंच नेट आपल्याला वापरायची गरज नाही. जितका पार्ट आपला खराब झाला किंवा डॅमेज झाला तेवढाच पीस काढायचा आणि त्या ठिकाणी नवीन पीस लावायचा. यालाच काय म्हटलं जातं, जॉइनिंग ऑफ वेबिंग. अँड इट इज टू बी इझी, सोपं व्हावं आणि सुकर व्हावं म्हणून काय करायचं, दीज नेट दीज आर टू बी टाय टू इच अदर मेकिंग मेंडिंग अँड कन्स्ट्रक्टिंग द लार्ज टाईप ऑफ नेट. जॉइनिंग ऑफ वेबिंग इज टू बी डन, इट इज टू बी ऑकर अँड दॅट्स वाय दीज जॉइनिंग ऑफ वेबिंग दीज आर टू बी इसेन्शियल, इट इज टू बी गुड. देन फॉर दीज जॉइनिंग ऑफ वेबिंग विच मेथड दीज आर टू बी यूज, विच मेथड दीज आर टू बी अडॉप्टेड. मेथड ऑफ जॉइनिंग, देर आर टू मेथड बेसिक मेथड्स ऑफ जॉइनिंग फॉर द नेट वेबिंग और नेट पीसेस. दीज मेथड्स आर सीविंग मेथड्स एंड सीमिंग मेथड्स. सीविंग मेथड्स SEWING, सीविंग मेथड्स एंड सीमिंग मेथड. दीज टू मेथड दीज आर टू बी यूज टू जॉइन द नेट वेबिंग, टू जॉइन द दीज पीसेस. देन फर्स्ट मेथड इज द सीविंग मेथड. वॉट इज बाय सीविंग मेथड? सीविंग इज, सीविंग मेथड्स मीन्स वॉट? सीविंग इज द जॉइनिंग ऑफ वेबिंग मेथड्स. सीविंग इज जॉइनिंग बाय वीविंग विथ द ट्विन एज इन द फॅशन ऑफ नेट मेकिंग. सीविंग इज जॉइनिंग बाय वीविंग विथ द ट्विन एज इन द फॅशन ऑफ नेट मेकिंग. वन एक्स्ट्रा रो इज फॉर्म्ड फाईल डुईंग दिस सीविंग. दिस इज यूज फॉर जॉइनिंग द पीसेस हॉरिझॉन्टली. दिस मेथड इज टू बी यूज फॉर जॉइनिंग द पीसेस हॉरिझॉन्टली. देर आर टू टाईप्स ऑफ सीविंग्स इन वन टाईप. द मेसेस आर इक्वल इन बोथ द पॅनल्स बट विड्थ इज टू बी व्हेरीज. इन फर्स्ट मेथड देर आर टू टाईप्स ऑफ सीविंग मेथड. सीविंग इज ए जॉइनिंग बाय वीविंग विथ द ट्विन एज इन द फॅशन ऑफ नेट मेकिंग. वन एक्स्ट्रा रो इज फॉर्म्ड वाईल डुईंग इट. सो दिस इज यूज फॉर जॉइनिंग द पीसेस हॉरिझॉन्टली. देर आर टू टाईप्स ऑफ सीविंग्स इन वन टाईप. मेसेस आर इक्वल इन बोथ द पॅनल्स बट विड्स आर व्हेरीज. विड्स आर डिफरंट. अँड इन अनदर मेथड टाईप अनदर टाईप द मेसेस डिफर बट विड्थ मे बी व्हेरी ऑर इट मे बी सेम. मेसेस आर डिफर, मेस साईज इज टू बी वेगवेगळी असेल बट विड्थ मे बी व्हेरी ऑर विड्थ मे बी सेम. बऱ्याच वेळेस विड्थसुद्धा व्हेरी असेल, काही वेळेस विड्थसुद्धा सेम असेल. दीज टू टाईप्स ऑफ सीविंग दीज आर टू बी ऑकर बाय जॉइनिंग द नेट वेबिंग. दे आर दीज सीविंग. सीविंग इज जॉइनिंग बाय वीविंग विथ द ट्विन एज इन द फॅशन ऑफ नेट मेकिंग. वन एक्स्ट्रा रो इज फॉर्म्ड व्हाईल डुईंग सो. दिस इज यूज फॉर जॉइनिंग द पीसेस हॉरिझॉन्टली. देर आर टू टाईप्स ऑफ सीविंग इन वन टाईप. द मेसेस आर इक्वल इन बोथ द पॅनल बट विड्थ आर व्हेरीज डिफरंट. अँड इन अनदर टाईप इन अनदर वे द मेसेस आर डिफर बट विड्थ इज टू बी मे बी व्हेरी ऑर विड्थ मे बी सेम. इट इज कॉल्ड एज द सीविंग मेथड ऑफ जॉइनिंग द नेट वेबिंग. अँड सेकंड मेथड सीमिंग मेथड. सीमिंग इज अ मेथड ऑफ जॉइनिंग ऑफ नेट वेबिंग. सीमिंग इज अ मेथड ऑफ जॉइनिंग ऑफ टू पार्ट्स ऑफ वेबिंग बाय वाइंडिंग अँड फास्टनिंग ए ट्वाईन. बाय वाइंडिंग अँड फास्टनिंग ए ट्वाईन ॲट ए इंटरवल्स विथ ए हिच विदाऊट इन्व्हॉल्विंग द फॉर्मेशन ऑफ रो ऑफ हाफ मेसेस. काय म्हणते यांनी, सीमिंग म्हणजे काय? सीमिंग इज अ मेथड ऑफ जॉइनिंग टू पार्ट्स ऑफ वेबिंग बाय वाइंडिंग. एकतर वाइंडिंग करायचं किंवा फास्टनिंग करायचं. फास्टनिंग म्हणजे थोडा पार्ट सोडून द्यायचा ट्विनचा, थोडा पार्ट तो वेगळा करायचा. बाय ॲट ए इंटरवल विथ ए हिच विदाऊट इन्व्हॉल्विंग द फॉर्मेशन ऑफ ए रो ऑफ हाफ मेसेस. हिअर ट्विन इज रिव्हर्स लूजली थ्रू द मेसेस अँड स्टॉप्ड बाय हिच ॲट इंटरवल्स टू प्रिव्हेंट स्लिपिंग. हिअर द ट्विन इज रिव्यूज आर रिव्ह्यूड लूजली थ्रू द मेसेज अँड स्टॉप्ड बाय हिच ॲट इंटरवल्स टू प्रिव्हेंट द स्लिपिंग. दॅट मेथड इज कॉल्ड ॲज द सीमिंग. ॲज इन द केस ऑफ सीविंग देर आर टू टाईप्स ऑफ सीमिंग. ॲज इन द केस ऑफ सीविंग देर आर टू टाईप्स ऑफ स्विमिंग. टू टाईप्स ऑफ स्विमिंग. इन द फर्स्ट केस द नंबर ऑफ मेसेस आर द सेम इन बोथ द पॅनल्स. इन फर्स्ट केस नंबर ऑफ मेसेस आर सेम इन द बोथ द पॅनल्स. दीज आर इझिली जॉईन बाय टेकिंग अप मेस टू मेस
In the second case, the number of meshes vary, then the ratio of take up is calculated and smaller meshes are incorporated accordingly at appropriate space of larger mesh. This type of seaming is to be done. This type of seaming is to be occur. It is called as the second type of the net joining webbing method, that is seaming. As in case of seaming, there are two types of seaming. In the first case, the number of meshes are the same in both the panels. Pahila case mein number of meshes are same in the both the panels. These are easily joined by taking mesh. Bracket was sarkhas number astat mhanun tela join karne sopa jato. But in second case, number of meshes vary, then ratio is to be taken calculated. Smaller meshes are incorporated according to appropriate spaces of larger. जर याची दुसऱ्या ह्याच्यामध्ये एका स्पीसचे नेट वेबिंग जास्त असतील आणि दुसऱ्या स्पीसचे नेट वेबिंग जर कमी असतील, तर अशा वेळेस जे छोटे नेट वेबिंग आहेत, ज्या मेसचे जास्त आहेत, ते नेट वेबिंग काय करायचे, इनकॉर्पोरेटेड म्हणजे सोडून द्यायचे किंवा त्याला लुप्त करायचं, आणि त्या ठिकाणी दीज आर टू बी टाय, दीज आर टू बी कन्स्ट्रक्टेड. सच टाईप ऑफ नेटिंग इज कॉल्ड एज सीमिंग. दीज टू मेथड दीज आर टू बी अडॉप्ट दीज टू मेथड दीज आर टू बी यूज फॉर द दॅट इज द फॅब्रिकेशन ऑफ नेट वेबिंग, स्पेशली दॅट इज मेथड्स ऑफ माउंटिंग. हिअर वी हॅव सी दीज मेथड्स ऑफ माउंटिंग. फर्स्ट दॅट इज मेथड्स ऑफ माउंटिंग इज दॅट इज फर्स्ट रिबिंग मेथड, सेकंड स्टॅपलिंग मेथड. हाऊ दिस स्टॅपलिंग, हाऊ दिस रिबिंग दीज आर टू बी डन. देन नॉर्सेलिंग, इट इज नॉर्सेलिंग इज नथिंग बट द दॅट इज अटॅच टू हेडलाईन बाय मीन्स ऑफ शॉर्ट पीसेस ऑफ क्वीन. नॉर्सेलिंग इज टू बी डन, नॉर्सेल इज टू बी डन. रिगिंग, दॅट इज प्रोसेस ऑफ फिटिंग नेसेसरी रोप्स ॲक्सेसरीज टू द कॅचिंग नेट. क्वालिटी ऑफ वर्कमॅनशिप इज इन्वॉल्ड अँड ऑल दीज फ्लोट्स, सिंकर्स, वेट्स, रोप्स, मेसेज, दीज आर टू बी टाय इन ए प्रॉप ऑर इट इज टू बी टाय इन ए प्रॉपर पोझिशन, इन ए प्रॉपर वे, इन ए प्रॉपर मॅनर, इन ए करेक्ट पोझिशन अँड करेक्ट वे. देन अँड देन ऑपरेशन ऑफ द नेट इज टू बी गुड, इट इज टू बी बीच यूज ए गुड इफेक्टिव्ह फॉर द कॅचिंग ऑफ फिशेस. अँड लास्टली वी हॅव जॉइनिंग ऑफ वेबिंग. जॉइनिंग ऑफ वेबिंग मीन्स नंबर ऑफ फिशेस दीज आर टू बी जॉईन, बिकॉज टू कन्स्ट्रक्ट द नेट, नेट कन्स्ट्रक्ट करण्यासाठी आपल्याला एकच टाईप 2 किलोमीटर, 4 किलोमीटर किंवा 200 मीटर, 300 मीटर नेट कन्स्ट्रक्ट होते, त्यासाठी आपण पीसेस ऑफ नेट वेबिंग दीज आर टू बी फर्स्ट क्रिएटेड अँड देन दीज पीसेस दीज आर टू बी जॉईन टू इच अदर अँड मॅन्युफॅक्चर द नेट. दॅट इज कॉल्ड अ जॉइनिंग ऑफ वेबिंग. जॉइनिंग ऑफ वेबिंग इज टू बेसिकली ऑफ टू टाईप्स. वन इज द सिविंग मेथड अँड सेकंड इज द सिविंग मेथड. स्विंग मेथड दॅट इज जॉइनिंग बाय विविंग विथ द क्वीन इन द फॅशन ऑफ नेट वेबिंग. एकमेकाचे मेसेज साईज दीज आर टू बी स्विंग करून जॉईनिंग करण्याला काय म्हणतो, मेस साईज टू मेस साईज स्विंग करायचं किंवा जॉईन करायचं, जुडवायचं किंवा त्याला टाय करायचं, त्याला म्हणजे स्विंग. अँड सिमिंग मेथड इज इज मेथड जॉईनिंग टू पार्ट ऑफ नेट वेबिंग, फास्टनिंग ऑर वाइंडनिंग. फास्टनिंग ऑर वाइंडनिंग, अगेन दीज आर टू बी अगेन टू टाईप्स. फर्स्ट इज द इन फर्स्ट टाईप मेसेज दीज आर टू बी सेम इन नंबर, देन दीज आर टू बी टाय जॉईन टू इच अदर हॉरिझॉन्टली वन बाय वन. आर सपोज इन वन पीस नेट इज टू बी मोर लम नंबर, इन अदर पीस मेस इज टू बी स्मॉल इन नंबर आर फ्यू इन नंबर. देन मर्ज दीज लार्ज मेस साईज दीज मेसेस इन टू ए अदर मेसेस अँड द मॅन्युफॅक्चर्ड नेट. दॅट इज कॉल्ड एज द सिमिंग मेथड. ऑल दीज आर टू बी सीन, ऑल दीज आर टू बी वी हॅव सीन, वी हॅव स्टडी अँड विथ धीस वी हॅव सीन आर कम्प्लिटेड द पार्ट ऑफ फॅब्रिकेशन ऑफ फिशिंग गियर, दॅट इज द मेथड्स ऑफ माउंटिंग. अँड विथ दिस माउंटिंग मेथड दोज नेट दीज आर टू बी डॅमेज, दोज नेट दीज आर टू बी प्रिपेअर्ड ऑर मॅन्युफॅक्चर्ड बाय फिशरमॅन फॅमिली, फिशरमॅन्स आर इट इज टू बी मॅन्युफॅक्चर्ड इन इंडस्ट्री. ए लॉंग नेट टाईप दीज आर टू बी नॉट मॅन्युफॅक्चर्ड 2 किलोमीटर 3 किलोमीटर, बट फर्स्ट नेट पीसेस दीज आर टू बी मॅन्युफॅक्चर्ड अँड देन दीज नेट पीसेस दीज आर टू बी टायड टू इच अदर अँड प्रिपेअर्ड द गुड क्वालिटी, डिझायर्ड क्वालिटी अँड डिझायर्ड ए क्वांटिटी ऑफ नेट दीज आर टू बी प्रिपेअर्ड मॅन्युफॅक्चर्ड बाय द ह्युमन बिईंग्स ऑर फिशरमॅन्स. दिस मेथड इज टू बी इम्पॉर्टंट, दॅट इज कॉल्ड एज द मेथड्स ऑफ माउंटिंग. होप यू अंडरस्टँड दीज मेथड्स ऑफ माउंटिंग इन शॉर्ट. देन इन नेक्स्ट पार्ट वी हॅव सी द नेक्स्ट मेथड्स ऑफ नेक्स्ट आर्टिकल विच इज टू बी इन्वॉल्ड अवर सिलेबस. थँक्यू ऑल ऑफ यू.
Yes.